Hello friends, welcome to all in our English class. Today we are going to learn our section 3.6 group discussion. Group discussion is a very interesting skill. In this skill we learn so many things and it is very important skill. See importance of group discussion. First, it helps in learning more. It increases your understanding of a subject or a lesson. या पहिल्या पॉइंटमध्ये सांगितलेलं आहे ग्रुप डिस्कशनचं महत्त्व. ग्रुप डिस्कशनसाठी आपल्याला जो विषय दिलेला आहे तो विषय आपल्याला समजून घेण्यासाठी इट इन्क्रीजेस युअर अंडरस्टँडिंग. त्या विषयातली समज तुमची वाढणार आहे, त्याचं ज्ञान तुम्हाला चांगल्या प्रकारे होणार आहे. दुसरा जो पॉइंट आहे, इट हेल्प्स इन जनरेटिंग मोअर आयडियाज अबाउट अ टॉपिक. ज्यावेळेला आपण डिस्कशन करू त्याच वेळेला त्या विषयाच्या अनेक कल्पना तुमच्या मनामध्ये येणार आहेत. तुम्ही डिस्कस करणार नाही आहेत तोपर्यंत तुम्ही विचार करणार नाही आहेत आणि त्याबद्दलच्या आयडिया तुमच्या मनामध्ये येणार नाही आहेत. म्हणून हा ग्रुप डिस्कशनमधला सेकंड इम्पॉर्टंट पॉईंट जो आहे, इट जनरेटिंग मोअर आयडियाज अबाउट अ टॉपिक. थर्ड इज इट लेट्स यू नो अबाउट युअर मिस्टेक अँड विकनेसेस. ज्यावेळेला तुम्ही ग्रुप डिस्कशन कराल त्या विषयासंदर्भात, त्यावेळेला तुमची चूक नेमकी कुठं होते, तुमची विकनेस कुठं आहेत, वीक पॉईंट कुठं आहेत हे तुमच्या लक्षात येणार आहे. अँड लास्ट पॉईंट, इट हेल्प्स यू बिल्ड कॉन्फिडन्स इन युअर सेल्फ. जोपर्यंत तुम्ही समोर येऊन बोलणार नाही आहात तोपर्यंत तुमच्यामधला कॉन्फिडन्स जो आहे तो कॉन्फिडन्स दिसणार नाही आहे. त्याच्यासाठी त्या ठिकाणी ग्रुप डिस्कशन हा खूप महत्त्वाचा भाग तुम्हाला आज या टेक्स्टबुकमध्ये दिलेला आहे. ग्रुप डिस्कशनमुळं तुमचं लँग्वेज स्किल डेव्हलप होणार आहे, तुमचं रीडिंग स्किल, स्पीकिंग स्किल त्या ठिकाणी डेव्हलप होणार आहे आणि तुम्हाला एखादा विषय समोर येऊन मांडणं किंवा ग्रुपमध्ये आपलं मत कशा पद्धतीनं आपण मांडावं या सगळ्या गोष्टीचं ज्ञान जे आहे ते ज्ञान तुम्हाला या ग्रुप डिस्कशनमधून होणार आहे. नेक्स्ट सी स्कीम ऑफ मार्किंग. ग्रुप डिस्कशन हा जो भाग आहे तो 4 मार्कांसाठी आहे तुम्हाला. या ग्रुप डिस्कशनमधला कंटेंट तुम्ही कशा पद्धतीनं तिथं लिहिणार आहात त्या लिखाणासाठी 2 मार्क्स आहेत. सिक्वेन्स और फ्लो ऑफ आयडियाज याच्यासाठी 1 मार्क आहे. आणि तिसरा पॉइंट जो आहे तो ॲप्रोप्रिएटनेस, त्याच्यासाठी 1 मार्क असणार आहे. 4 मार्कांसाठी तुम्हाला हा ग्रुप डिस्कशनचा प्रश्न आहे. आता आपण या ग्रुप डिस्कशनचे प्रकार आणि ग्रुप डिस्कशन लिहित असताना लागणाऱ्या जे काही सेंटेन्स असणार आहे त्याच्यावर आपण डिस्कस करून एक एक्झाम्पल पाहणार आहोत. सी ग्रुप डिस्कशन हेल्ड ऑन टॉपिक्स. ग्रुप डिस्कशन आपल्याला जे करायचं आहे, गटचर्चा जी करायची आहे, त्या गटचर्चेसाठी जे विषय आहेत त्या विषयांचे प्रकार आधी आपण पाहणार आहोत. ते प्रकार 4 आहेत. फर्स्ट इज द फॅक्च्युअल, सेकंड इज द सोशल और पॉलिटिकल इश्यूज, थर्ड इज द ॲबस्ट्रॅक्ट कॉन्सेप्च्युअल अँड फोर्थ इज द केस स्टडी. पहिला प्रकार जो आहे फॅक्च्युअल रिअलिस्टिक एक्झाम्पल दिलेला आहे, प्लॅस्टिक्स शुड बी बॅनड. पहिला विषय जो आहे फॅक्च्युअल म्हणजे फॅक्ट सांगणारे, वास्तव सांगणारे असे विषय. आणि या वास्तव सांगणाऱ्यांमध्ये खूपच चांगला असा विषय दिलेला आहे एक्झाम्पलसाठी, प्लॅस्टिक बंदी केली पाहिजे. याच्यावरती तुम्हाला तुमचे व्ह्यूज ज्या आहेत, तुमच्या आयडियाज ज्या आहेत त्या तुम्ही ग्रुप डिस्कशनमध्ये प्रेझेंट करायचे आहेत. म्हणजे फॅक्च्युअल किंवा फॅक्ट सांगणाऱ्या घटकांमध्ये वास्तव चित्र तुम्हाला तिथे दिलेलं असणार आहे. सेकंड पॉईंट जो दिलेला आहे तो सोशल और पॉलिटिकल इश्यूज म्हटलेला आहे, सामाजिक किंवा राजकीय मुद्दा
याच्यामध्ये एक्झाम्पल म्हणून दिलेलं आहे मॉरल पॉलिसिंग, म्हणजेच नैतिकदृष्ट्या नैतिकतेचं पालन करणं समाजासाठी किती महत्त्वाचं आहे, समाजामध्ये किती महत्त्वाचं असणार आहे, असे सामाजिक विषय जे आहे सोशल आणि पॉलिटिकल इश्यूजमध्ये तुम्हाला दिलेले असतील त्याच्यावरती तुम्ही ग्रुप डिस्कशन करायचं आहे. थर्ड पॉईंट जो दिलेला आहे ॲबस्ट्रॅक्ट कन्सेप्च्युअल. ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे न दिसणारं, त्यालाच अमूर्त असा शब्द आहे, जे दिसत नाही आहे पण ते समाजामध्ये आपण राहत असताना ते महत्त्वाचं आहे. आपली सतसत विवेक बुद्धी कॉन सायन्स म्हणजे सेन्स ऑफ राईट ऑर रॉंग, काय बरोबर काय चूक हे ठरवता आलं पाहिजे. चुकीलाही आपण बरोबर म्हणू तर त्या ठिकाणी आपली सतसत विवेक बुद्धी आपण व्यवस्थित वापरत नाही हे दिसून येतं. मग आपल्याला जे पटतं, जे समाजानं चांगलं आणि वाईट जे सांगितलेलं आहे ते संस्कारामध्ये आपल्या दिसून येत असतं, आणि अशा ह्या संस्काराशी रिलेटेड असणाऱ्या, आपल्या बुद्धिमत्तेशी, आपल्या तत्वांशी रिलेटेड असणाऱ्या विषयांवरती इथं चर्चा या गटचर्चा या प्रकारामध्ये ॲबस्ट्रॅक्ट या प्रकारामध्ये केलेली असणार आहे. आणि फोर्थ पॉईंट दिलेला आहे केस स्टडी, वेअर द ग्रुप डिस्कशन डिस्कसेस अ केस स्टडी अँड द ॲनालाइज इट ऑर ऑफर्स सोल्युशन्स. केस स्टडी एखाद्या घटनेचा विशिष्ट कालावधीत म्हणते कशा पद्धतीनं त्या ठिकाणी अभ्यास केलेला आहे, तो कालावधी, त्यावेळची परिस्थिती, या सगळ्या गोष्टी केस स्टडी या प्रकारामध्ये येणार आहेत. आता म्हणजे हे या चार विषयांपैकी एका प्रकारांवरती तुम्हाला ग्रुप डिस्कशनसाठी विषय दिलेला असणार आहे, आणि ते ग्रुप डिस्कशन तुम्ही तिथं करायचं आहे, आणि तो क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन तुम्ही सॉल्व करायचा आहे. आता मग तुम्हाला प्रश्न पडला असेल काय आहे हे ग्रुप डिस्कशन, कशा पद्धतीनं त्या ग्रुप डिस्कशनमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. सी, व्हॉट इज अ ग्रुप डिस्कशन. See, first point, a group discussion is a formal discussion conducted on a topic among a group of 10 to 12 participants. Gata charcha, group discussion la maratit mantat gata charcha. Hi ek niyojit samvad prakriya ahe, jyamadhye anek sadasya, 10 ते 12 सदस्य एकत्र येऊन दिलेल्या विषयांवरती आपले विचार आणि आपले मत मांडत असतात, त्याची देवाणघेवाण ते करत असतात, आणि अशा पद्धतीने ते ग्रुप डिस्कशनमध्ये सहभागी होत असतात. सेकंड पॉईंट, द पार्टिसिपंट ॲनालाइज द टॉपिक फ्रॉम देअर रिस्पेक्टिव्ह अँगल्स अँड प्रेझेंट देअर व्ह्यूज अँड ओपिनियन्स. या गटचर्चेमध्ये सहभागी असलेले सदस्य आपली मते, आपले विचार मांडत असताना इतर सदस्य जे आहेत, इतर सहभागी सदस्यांच्या मतांचा, विचारांचा स्वीकार करत असतात, आणि या चर्चेमध्ये सकारात्मक पद्धतीने युक्तिवाद किंवा प्रतिवाद, म्हणजे जे पटलेला आहे तो विचार, न पटलेला विचार मांडून चर्चा करत असतात. Next point, the group is given a topic. They contemplate on it for a few minutes and then start discussion. मग हा जो दिलेला विषय जो आहे त्याच्यावरती चर्चा करतात, काही जण पाठिंबा देतात, काही जण विरोध करतात. मग गटा, या गटामध्ये, या ग्रुप डिस्कशनमध्ये जो विषय सांगितलेला आहे त्या विषयाच्या बाजूने बोलणारे किती आहेत, विरोधात बोलणारे किती आहेत, यावरून हे ग्रुप डिस्कशन कशा पद्धतीने हे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दाखवणारा आहे का निगेटिव्ह आहे, कशा पद्धतीनं विषय प्रेझेंट करत आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तिथं असलेले त्या ठिकाणी पर्यवेक्षक जे आहेत ते ऑब्झर्वेशन करत असतात. द डिस्कशन इज युजली फॉर 10 to 15 मिनिट्स. ग्रुप डिस्कशन हे खूप मोठा किंवा खूप वेळ जाणार असं नाही आहे, 10 ते 15 मिनिटंच ग्रुप डिस्कशनसाठी दिलेले असतात. यानंतर सगळ्यांच्या सहमतीनं, पर्यवेक्षक जे आहे, पर्यवेक्षक सदस्यांच्या सहमतीनंच ही ग्रुप डिस्कशन असेल किंवा गटचर्चा जी आहे ती गटचर्चा संपवली जाते. नेक्स्ट पॉईंट जो आहे, द लँग्वेज ऑफ ग्रुप डिस्कशन.
म्हणजेच गट चर्चा करायची आहे आपल्याला, ग्रुप डिस्कशन करायचं आहे. मग या ग्रुप डिस्कशनसाठी असणारे सेंटेन्स कसे असणार आहेत, तिथं वापरली जाणारी भाषा कशा पद्धतीची असणार आहे हे आता आपण पाहणार आहोत. कारण आपल्याला ग्रुप डिस्कशन लिहायचं आहे, मग ते लिहिण्यासाठी ते लिहित असताना भाषा कशा पद्धतीनं असावी ते आता आपण पाहणार आहोत. सी फर्स्ट पॉइंट एक्सप्रेसिंग ओपिनियन्स. तुम्ही आता गटचर्चेमध्ये सहभागी झालेले आहात, विषय तुम्हाला दिलेला आहे. मग तुम्ही तुमचं ओपिनियन एक्सप्रेस करत असताना तुम्ही मग सेंटेन्सची सुरुवात जी आहे, स्टार्ट जे आहे, आय बिलीव दॅट इन युअर थॉट और डॉट डॉट जे काही असेल ते, किंवा तुम्ही स्टार्ट करत असताना आय थिंक इन माय ओपिनियन अशा पद्धतीनं स्टार्ट करू शकता. किंवा कुड आय मेक अ पॉइंट प्लीज, त्याचबरोबर इन माय ओपिनियन डॉट डॉट इट सीम्स टू मी डॉट डॉट, जो काही विषय तुम्हाला दिलेला असेल त्या विषयामध्ये तुम्ही मत व्यक्त करत असताना हे सेंटेन्स तुम्ही वापरायचे आहे. सी नेक्स्ट सेकंड इज द एक्सप्रेसिंग ॲग्रीमेंट. ज्यावेळेला तुम्ही ॲग्री असणार आहात, ॲब्सोल्युटली यू आर राईट, आय फुल्ली ॲग्री विथ यू, अशा पद्धतीचे सेंटेन्स जे आहेत ते तुम्ही सेंटेन्स त्या ग्रुप डिस्कशनमध्ये वापरायचे आहेत. थर्ड पॉइंट एक्सप्रेसिंग डिसॲग्रीमेंट, म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीच्या मताशी, त्या ग्रुपमधल्या सदस्यांशी सहभागी नाही आहात, म्हणजेच तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचं आहे तिथं, तेव्हा आय एम अफ्रेड आय डोंट ॲग्री विथ यू, आय एम सॉरी बट आय सी इट अ लिटल डिफरंटली, आय कॅन सी युअर पॉइंट बट इन माय ओपिनियन आय एम नॉट विथ यू, अशा पद्धतीचे सेंटेन्स तुम्ही तिथं डिसॲग्रीमेंट देत असताना वापरायचे आहेत. यू मे हॅव समथिंग देअर बट डॉट डॉट, आय रिस्पेक्ट युअर पॉइंट ऑफ व्ह्यू बट आय एम सॉरी आय कांट गो अलॉंग विथ यू ऑन धिस टॉपिक, या पद्धतीच्या एक्सप्रेशन्स आपण डिसॲग्रीमेंट देत असताना ग्रुप डिस्कशनच्या त्या क्वेश्चनमध्ये तुम्ही लिहायचं आहे. सी फोर्थ पॉइंट सजेस्टिंग, तुम्हाला काहीतरी सुचवायचं आहे त्या ग्रुप डिस्कशनमध्ये. आय थिंक वी शूड डॉट डॉट, व्हाय डोंट वी डॉट, लेट अस स्टार्ट, कुडंट वी डॉट, डोंट यू थिंक वी कुड डू समथिंग, या पद्धतीचे सेंटेन्स तुम्ही त्या ठिकाणी वापरायचे आहेत. जो विषय आहे त्या विषयानुसार तुमचे सजेशन्स तिथं असणार आहेत, तुमच्या सूचना असणार आहेत. म्हणूनच तिथं आय थिंक वी शूड डॉट डॉट दिलेलं आहे, मला असं वाटतं आपण असं करूया. मग विषय काय असेल त्याच्यासाठी आपल्याला तिथं तिथं आपलं मत जे आहे ते मत त्या ठिकाणी सांगायचं आहे. वाय डोंट वी, आपण असं का करत नाही, किंवा लेटस आपण असं करू शकतो, चला आपण ते करूया, कुडंट वी, मग त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं का करू शकत नाही आहे, आपण ते करू शकतो असं तुम्हाला वाटत नाही का, या पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही या सजेशनमध्ये देऊ शकता. नेक्स्ट पॉइंट आहे आस्किंग फॉर ओपिनियन, मत विचारण्यासाठी. व्हॉट इज युअर ओपिनियन ऑन डॉट डॉट, म्हणजे तुमचं काय मत आहे, किंवा व्हॉट डू यू फील अबाउट, तुम्हाला काय वाटतं, आय वंडर व्हॉट डू यू थिंक अबाउट, याबद्दल तुमचं मत काय आहे, किंवा या ठिकाणी आपण विचारू शकतो आय हॅड लाईक टू नो युअर स्टँड ऑन, आणि मग मला तुमची बाजू जाणून घ्यायला या विषयाच्या बाबतीत आवडेल, या पद्धतीनं आपण आस्किंग फॉर ओपिनियनमध्ये सेंटेन्स जे आहे ते सेंटेन्स वापरू शकतो. सिक्स पॉइंट जो आहे तो इंटरप्टिंग. इंटरप्टिंग म्हणजेच मध्येच बोलणे, दुसऱ्यांच्या बोलण्यामध्ये व्यत्यय आणणे आणि आपलं मत त्या ठिकाणी सांगणे. मग तिथं आपण वाक्य वापरू शकतो आय एम सॉरी टू इंटरप्ट बट, म्हणजे मी मध्येच बोलतो, मध्येच मी बोलल्याबद्दल त्या ठिकाणी मी माफी मागतो परंतु, या पद्धतीनं आपण आपलं जे काही मत आहे ते मध्येच आपण मांडू शकतो. एक्सक्यूज मी, माफ करा, कुड आय ॲड समथिंग प्लीज, मी यावर काही सांगू शकतो का, मी इथं माहिती देऊ शकतो का,
दॅट्स ट्रू, हे खरं आहे. सॉरी बट, परंतु मला इथं काहीतरी सांगायचं आहे. नेक्स्ट पॉईंट इज दॅट हँडलिंग इंटरप्शन्स, म्हणजेच आपण मध्येच इंटरप्ट करणार आहोत, मध्येच बोलणार आहोत, तेही व्यवस्थित हाताळायचं आहे आणि आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. इंटरप्शन करत असताना जस्ट अ मोमेंट प्लीज, कुड आय फिनिश व्हॉट आय एम सेईंग, म्हणजे क्षणभर तुम्ही जस्ट अ मोमेंट प्लीज, तुम्ही क्षणभर थांबाल का, मला माझं मत व्यक्त करायचं आहे, मला माझं बोलणं पूर्ण करू द्याल का. इफ यू वूड जस्ट लेट मी फिनिश, मला माझं बोलणं त्या ठिकाणी पूर्ण करू द्या, मला बोलू द्या, जे मी बोलतो आहे ते पूर्ण होऊ द्यावं. कुड यू वेट फॉर अ मिनिट प्लीज, क्षणभर तुम्ही थांबाल का, मी विनंती करतो. या पद्धतीनं आपण मध्येच ज्यावेळेला इंटरप्शन करणार आहोत त्यावेळेला असे सेंटेन्स तिथं आपण वापरायचे आहेत. लास्ट पॉईंट इज दॅट कन्क्लुडिंग, म्हणजेच शेवट. टू समराइज ऑर कन्क्लूड, सारांश घेताना किंवा निष्कर्ष काढत असताना वी कॅन कन्क्लूड बाय सेईंग डॉट डॉट, आपण मग त्या ठिकाणी असं कन्क्लूड करूया की निष्कर्ष काढूया की असं आपण वाक्य शेवटी लिहू शकतो. लेट अस रन क्विकली थ्रू द मेन आयडियाज बिफोर कन्क्लुडिंग द डिस्कशन, मग आपण चर्चा समाप्त करण्यापूर्वी आपण जे काही पाहिलेलं आहे, मुख्य कल्पना ज्या आहेत त्या मुख्य कल्पनांवर पुन्हा एकदा ओव्हरलुक करूया किंवा त्या ठिकाणी आपण नजर फिरवूया. या पद्धतीनं आपण शेवटी कन्क्लूड करायचं आहे आपल्या ग्रुप डिस्कशनच्या, आपल्या मतांचा, आपल्या बोलण्याचा शेवट जो आहे या पद्धतीनं करायचा आहे. हे सेंटेन्स जे आहेत हे सेंटेन्स तुम्ही ग्रुप डिस्कशन लिहित असताना वापरायचे आहेत. या ठिकाणी ग्रुप डिस्कशन जे आहे ते ग्रुप डिस्कशन तुम्ही डायलॉगच्या माध्यमातून लिहायचं आहे. तिथं इव्हॅल्युएटर असणार आहे, त्याचबरोबर कॅरेक्टर्स आहेत, कॅरेक्टर्सचे नेम्स असणार आहेत आणि त्या पद्धतीनं तुम्ही तिथं ग्रुप डिस्कशन लिहायचं आहे. हियर वी सी वन एक्झाम्पल ऑन ग्रुप डिस्कशन. दिस क्वेश्चन इज इन युअर टेक्स्टबुक पेज नंबर 168. सी, in this question there is the dialogue and there is the characters as well as the evaluator. Javela group discussion ha prashna tumhi lihnar ahat tyavela evaluator tumhala group discussion sathi vishay denar ahet, mhanje parvekshak tita vishay denar ani mag tumhi tita 10 te 12 jan je kahi group madhe asnare sadasya ahet te charcha karnar. अशा पद्धतीनं हे ग्रुप डिस्कशन आहे. तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये ग्रुप डिस्कशनसाठी एक सॅम्पल एक्झाम्पल दिलेलं आहे, ते पेज नंबर 168 आहे. त्या ठिकाणी असणारे कॅरेक्टर्स, काही कॅरेक्टर्स आपल्याला डायरेक्ट डायलॉगमध्ये दिलेले आहेत, काही कॅरेक्टर्सची नावं त्या ठिकाणी बोललेले आपल्याला या ठिकाणी डायलॉग्स दिलेले नाही. सी ऑन पेज नंबर 168 सॅम्पल ग्रुप डिस्कशन. सी, इव्हॅल्युएटर सेज दॅट यू हॅव ऑल बीन गिवन अ फ्यू मिनिट्स टू थिंक ऑन युअर टॉपिक फॉर टुडेज ग्रुप डिस्कशन विच इज डू यू थिंक टीनेजर्स शुड बी गिवन अ सेपरेट मोबाईल फोन. दिस इज युअर subject for the group discussion. You may now begin the discussion. Who would like to start? तुम्हाला ग्रुप डिस्कशनचं त्या ठिकाणी प्रश्न दिलेला असणार आहे, त्या प्रश्नामध्ये तुम्हाला विषय देतील आणि त्या विषयावरती तुम्हाला तुमचे व्ह्यूज मांडायचे आहेत. Here first dialogue and first opinion is given by Manisha. Manisha says that I think the topic of this discussion is very relevant to all of us here. As teenagers, we are so fond of our mobile phones.
and its different features that have become irresistible to us. I feel mobile phones are quite necessary. They are quite helpful for educational purpose. We can get support for their various subjects just at the click of a button. Here is the positive statement of Manisha. After that, the dialogue of Anamika. Anamika says that, I also agree with Suhasini. Here is one member in that group discussion, Suhasini, but Suhasini's dialogue is not given in your page number 168. But Anamika is support to Suhasini because nowadays people use smartphones and they can get access to any information they want, like travel information, recipes, courses, colleges, etc. Anamika also supported to Suhasini and her opinion is also positive. After that, John expressed his opinion. Yes, I would like to add to it. I don't think students use the mobile phones only for seeking useful information. They use it for the entertainment too. They listen to songs, watch movies, etc. I am afraid they see unsuitable things too. Moreover, they spend long hours on phone. John's opinion is different and his concern related to the students as well as who use the mobile phones. And this is the different opinion compare with Anamika Manisha. After that, Anamika said that, yes, Deepak is also a member in that group discussion. Yes, Deepak, you are absolutely right. But I think parents have made them aware of the abuses of mobiles and they are mature enough to understand how to use the mobile phone productively. Anamika, after present her opinion related to Deepak's opinion, here you see that the expressions are used in the sentences that we seen in the suggestions, interrupting and expressing our agreement and disagreement, that sentences are used in the dialogues. Next member of that group discussion was Ananya. Ananya says that, yes, all this is true, but don't you all agree that they do see unwanted things and waste their time in things not suitable for their age group? Ananya also said that the disadvantages of the mobile phones. After that, John says that, I agree with what Manjula says. Manjula is also a member of that group discussion. It is a sheer wastage of time, money and energy. John told that his opinion related to the mobile phones. After that, Anamika speaks. Anamika said that, I feel that most of the students have forgotten the basic use of mobile phones. They have to travel long distance for tuitions and other purposes. The parents can keep a track of their children. That is the main reason why parents have given them mobiles. Here, all characters
express their views and they are different to one another. After that, John present his views. Yes, but the students have become lazy. They lack concentration. They don't read books. The phone keeps ringing and disturb them now and then. After that, Manisha says that parents, institutions block some site so that students are not able to view unwanted material. The risk is there, but with advantages, there are disadvantages too. When you discuss any topic, every topic has advantages and disadvantages. You express your views calmly and express your thought advantages, disadvantages of that things. In last, evaluator says that, all right everyone, your time's nearly up. Could someone conclude please? इव्हॅल्युएटरनं शेवटी सांगितलं की मी प्रत्येकाचं ओपिनियन ऐकलेलं आहे, आता हे ग्रुप डिस्कशन जे आहे ते थांबवायचं आहे, वेळ संपलेली आहे. जॉननं इथं एंड केलेला या ग्रुप डिस्कशनचा. जॉन सेज दॅट टॉकिंग द पॉइंट्स इन टू द कन्सिडरेशन मोबाईल इज अ गुड अँड यूजफुल टूल. कन्क्ल्यूड करत असताना कन्क्ल्युडिंगचे आपण पॉईंट्स बघितलेले आहेत. पुन्हा आपण सगळ्यांनी जे मतं व्यक्त केलेले आहेत त्याच्यावरती ओव्हरलुक केलेलं करायचं असतं. आणि इथं जॉननं सांगितलेलं आहे, सगळ्यांचं त्यानं मत ऐकलेलं आहे आणि तो म्हणतो की मोबाईल इज अ गुड अँड यूजफुल टूल, बट टाईम पिरियड शुड बी अलॉटेड टू द स्टुडंट्स टू यूज मोबाईल सो द स्टुडंट्स डू नॉट बिकम कॉच पोटॅटोज. आय प्रॉब्लम्स, पॉश्चर्स प्रॉब्लम, सायकोलॉजिकल प्रॉब्लम्स हॅव द इन्क्रीज्ड. They sometimes become the violent if mobile phones are taken away from them. Here, John says the advantages and disadvantages of the mobile phones and behavior of the teenagers. They can use these phones, but they should be made to use them judiciously. Phone वापरला पाहिजे, पण त्याचा योग्य पद्धतीने वापर टीनेजर्सनी केला पाहिजे. हे एक्झाम्पल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल, जो विषय आपल्याला दिलेला आहे त्या विषयावरती पॉझिटिव्ह साईड्स अँड निगेटिव्ह, प्लस पॉईंट्स आणि वीक पॉईंट्स दोन्हीही तुम्हाला त्या ग्रुप डिस्कशनमध्ये सांगायचे आहेत, पण शांतपणे सांगायचं आहे ते. हियर वी स्टॉप. थँक्यू ऑल.